विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवरील आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या क्लासमध्ये आपण रेखाटन केलेल्या वस्तुचित्रास पोस्टर कलर या माध्यमामध्ये रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याच चित्राचा रेखाटनाचा व्हिडिओ आपणास पाहायचा असेल तर वरील आय बटनावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहावा. स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने रंगकाम कसे करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड पर्यंत पाहावा. रंगकामाला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याजवळील सर्वच रंगाच्या सेट्स मी घेतलेले आहेत. त्याबरोबर हे छोटे मोठे आकाराचे राऊंड ब्रश, त्यानंतर हे चपटे ब्रश. विद्यार्थी मित्रांनो, माझा असा अनुभव आहे की बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते परीक्षेमध्ये किंवा सराव करताना चपट्या ब्रशचा उपयोग करतात. चपट्या ब्रशचा उपयोग करायला काही हरकत नाही, परंतु जे छोटे विद्यार्थी आहेत त्यांनी शक्यतो जर चपट्या ब्रशने कायम सराव केलेला असेल तरच चपटा ब्रश वापरावा, किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे हे जे हाफ इयर राऊंड ब्रश आहेत त्याचाच उपयोग करावा. तो अतिउत्तम. याने तुमचं चित्र बिघडू शकते. त्यामुळे मी देखील पहा, ज्यावेळेस तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवत असतो त्यावेळेस शक्यतो मी चपटा ब्रश कुठेही वापरलेला तुम्हाला दिसणार नाही. चला तर मग रंगकामाला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पांढरा रंग घेतोय. त्यामध्ये थोडा निळा रंग घेतलेला आहे आणि त्यातच थोडा जांभळा रंग घेतलाय. थोडा काळा देखील त्यामध्ये रंग घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो क्रिम्झन रेड कलर आहे तो इथे थोडा आपण घेतला. याच्यामध्ये असा थोडा डार्क निळा रंग घेतलाय. इथून आपण सुरुवात करतोय या पद्धतीने. पांढरा रंग घेतलाय मी. ह्याच रंगाला आपण काय करणार आहोत, फिकट करणार आहोत. तो फिकट रंग आपण इथे दिलाय आणि हा डार्क आणि हा फिकट काय केले तसे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडा निळसर जो भाग आहे थोडा याच्यामध्ये वाढवलाय, तो इथे दिलाय असा आणि लगेच असा मिक्स करून घेणार आहे या पद्धतीने. आता इथे असा लाईट भाग येणार आहे. यापेक्षा मी लाईट करतोय. त्यानंतर निळा घेतलाय, काळा घेतलाय, क्रिम्झन रेड, नंतर हा डार्क निळा. असे इतके रंग मी काय केलेत, एकत्र केले आहेत. व्हाईट घेतोय. यातली एकदम डार्क शेड आपण बनवली आणि ती शेड आपण इथे देत आहोत या पद्धतीने.
आता आपण येथे गळ्याला रंग देतोय. तो देत असताना हे पहा इथे तुम्हाला दिसत आहे मी त्यापेक्षाही मध्यम छटा तयार करून इथे देत आहे असं, कारण की इथे सावली पडलेली आहे, सावलीचा भाग आलेला आहे. हा इथे द्यायचा आहे असा. आणि ही फिकट छटा इथे द्यायची आहे अशी. आणि ब्रश धुवून कोरडा करून यामध्ये या पद्धतीने मिक्स करायची आहे. इकडे देखील अशी मिक्स करायची आहे. इथे आपण मध्यम छटा देतोय. ही जी छटा आहे ती इथे द्यायची आहे या पद्धतीने. आणि ही जी डार्क छटा आपण तयार केली, थोडा क्रिम्झन रेड वाढवायचा आहे, इथे द्यायची आहे या पद्धतीने. लगेच ती मिक्स करून घ्यायची आहे या पद्धतीने. हा भाग थोडा आपण डार्क करून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपण नव्यानंच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूबवरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण की नवीन अपलोड झालेला व्हिडिओ त्याची नोटिफिकेशन तात्काळ आपल्याला मिळेल. पुढील काळामध्ये चित्रकलेचे नवनवीन व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, याच कळशी या चित्राचा सोप्या पद्धतीने रंगकामाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो आपणाला पाहायचा असेल तर वरील आय बटनावर क्लिक करून आपण तो पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे रंगकाम करत असताना ते आपण बारकाईने पाहावं. ज्यावेळेस आपण काचेची वस्तू, स्टीलची वस्तू किंवा इतर धातूच्या वस्तू त्याचं रेखाटन आणि रंगकाम करायला घेत असतो, रंगकामामध्ये आजूबाजूच्या ज्या वस्तू असतात, म्हणजे ड्रेपरी आहे, आसपास असलेल्या इतर वस्तू आहेत, त्यांच्या रंगाचं प्रतिबिंब या वस्तूंमध्ये पडत असतं आणि शेजारच्या वस्तूंचे जसे रंग आहेत तसे त्या वस्तूंचे रंग होतात. हे एक आपण यावेळी लक्षात घ्यायचं आहे. उदाहरणार्थ, आपण या कळशीच्या बाजूला निळ्या रंगाचा पडदा असल्या कारणानं ही कळशी थोडी निळसर अशा स्वरूपाची दिसत आहे, त्यात ते रंग दिसत आहेत. त्याचऐवजी जर दुसऱ्या रंगाचा पडदा त्या कळशीच्या शेजारी किंवा वस्तू मांडली असते तर ते रंग त्या कळशीमध्ये आपल्याला दिसले असते. याचा पण आपण विचार करावा. विद्यार्थी मित्रांनो, कळशीवर ज्या बाजूने सावली पडलेली आहे त्या बाजूवरील रंग एकदम फिनिशमध्ये असे एकत्र करायचे आहेत. आणि रेखाटनामध्ये मी पहा, जे उच्च प्रकाश आहेत, लाईट्स आहेत, त्याच्या जागा फिक्स केल्या होत्या. बरोबर त्या जागेवर निरीक्षण करून प्रकाशामध्ये कुठले रंग आहेत, नुसता पांढरा येत नाही तर लाईट रेड, लाईट येलो, लाईट ब्ल्यू, लाईट ग्रे अशा स्वरूपाचे कलर त्यामध्ये येतात. त्याचंही निरीक्षण व्हावं. आणि अचूक जागा जर तुम्ही त्या लाईटच्या दाखवल्या तर त्या चित्रामध्ये नक्कीच जिवंतपणा, हुबेहूबता तुम्हाला आणता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या पुढील काळामध्ये चित्रकला विषयाची उपयुक्त अशी कोणत्या विषयावर व्हिडिओ तयार व्हायला हवीत यासाठी मला आपण कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता, आपल्या कमेंट शेअर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपलं या कळशीचं, स्टीलच्या भांड्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आपण आता जे लिंबू आहे त्यामध्ये काम करतोय. त्यासाठी मी लिंबू पिवळा रंग म्हणजेच लेमन येलो कलर घेतलाय आणि तो असा इथे देतोय.
त्यानंतर त्याला आपण फिकट केलं होतं थोडं. सुरुवातीला इथे जो मी लिंबू पिवळा रंग दिला होता तो पांढरा रंग घेऊन फिकट करून दिला होता आणि त्याच्या शेजारी इथे आपण डायरेक्ट बॉटलमधनं लिंबू पिवळा रंग घेऊन दिलाय. त्यानंतर थोडा त्यामध्ये पोपटी रंग मी घेतोय किंचितसा आणि तो या बाजूने द्यायचा आहे असा. इथे थोडा पोपटी रंग जो आहे तो जास्त आहे, मिक्स करून घ्या या पद्धतीने. थोडा खाकी पिवळा रंग घेतलाय, हळदी पिवळा रंग घेतलाय आणि त्यात थोडा लिंबू पिवळा रंग टाकलाय. याला अशी आउटलाईन करतोय, इकडे पण अशी आउटलाईन करतोय आणि ती आउटलाईन लगेच आधीच्या रंगामध्ये मिक्स करून घेतोय. त्या हळदी पिवळ्या रंगामध्ये, खाकी पिवळ्या रंगामध्ये थोडा पोपटी रंग घेतलाय मी, अजून खाकी पिवळा रंग वाढवतोय आणि या बाजूने देतोय, तो आपण दाखवतोय. मिक्स करून घेतलाय. आता इथे पहा याचा परावर्तित प्रकाश पडलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्या अशा पद्धतीने. आता आपण याची सावली काढूया. इथे असा डार्क कलर आपण घेतलाय शॅडोसाठी. आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपण जर प्लेलिस्ट पाहिल्या तर तुम्हाला वस्तुचित्र, स्टिल लाईफ, मेमरी ड्रॉइंग, एलिमेंटरी इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेची भूमितीचे कृत्य अशा वेगवेगळ्या प्लेलिस्ट तिथं तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्हाला सर्व व्हिडिओ तिथे उपलब्ध आहेत. यावर आपल्याला असा उच्च प्रकाश दाखवायचा आहे. त्यावर कुठे तो पडलाय ती जागा अचूक त्या जागेवर अचूकपणे तो हायलाईट दिला गेला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे ऑब्जेक्ट ड्रॉइंग पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.